नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 12वी फिजिक्स स्टेट बोर्ड चॅप्टर ड्युअल नेचर ऑफ रेडिएशन अँड मॅटर याच्यावरचे न्यूमरिकल्स बघणार आहोत. पहिला न्यूमरिकल आहे, व्हॉट विल बी द एनर्जी ऑफ ईच फोटॉन इन मोनोक्रोमॅटिक लाईट ऑफ फ्रिक्वेन्सी 5 × 10⁻14 हर्ट्ज. गिवन डेटा आपण लिहून घेऊयात. नंबर 1 फ्रिक्वेन्सी म्हणजे या ठिकाणी न्यू दिलेला आहे 5 × 10⁻14 हर्ट्ज. विचारलेलं काय आहे, आपल्याला एनर्जी कॅल्क्युलेट करायला सांगितलेली आहे. एनर्जीचा फॉर्म्युला या ठिकाणी लिहिता येईल सोल्युशन मध्ये. एनर्जी E इज इक्वल टू एच न्यू इज इक्वल टू एच 6.63 × 10⁻−34 इंटू न्यू किती आहे 5 × 10⁻14 इज इक्वल टू, ह्या दोघांचा गुणाकार करूया. 5 त्रिक 15, 6 पंचे 30 आणि 31, 6 पंचे 30 आणि 3 33, 33.15 × 10⁻−34 + 14 हे आलं -20. ओके, ही झाली एनर्जी आणि ही एनर्जी आपल्याला भेटली कशामध्ये, जूल मध्ये. आता ही जूल मधली एनर्जी आपल्याला इलेक्ट्रॉन व्होल्ट मध्ये कन्वर्ट करावी लागेल. E इज इक्वल टू 33.15 × 10⁻−20 डिवायडेड बाय 1.6 × 10⁻−19 याने डिवाइड केल्यानंतर ही इलेक्ट्रॉन व्होल्ट मध्ये जाईल. वरती आपण पॉइंट शिफ्टिंग मेथड नुसार पॉइंट शिफ्ट करून घेऊया. 3.315 × 10⁻, पॉइंट जो आहे तो आपण लेफ्ट साइडला या ठिकाणी शिफ्ट केलेला आहे. पॉइंट शिफ्टिंग मेथड काय आहे हे आपल्याला जर बघायचं असेल तर वरती जी लिंक येत आहे त्या लिंक वरती क्लिक करून आपण लॉग टेबलच्या सिरीज मध्ये ते बघू शकता. -19 डिवायडेड बाय 1.6 × 10⁻−19 10⁻−19 10⁻−19 कॅन्सल होईल आणि या ठिकाणी आपल्याला फायनल आन्सर लॉग टेबलच्या सहाय्याने जर हे कॅल्क्युलेट केलं तर 2.07 इलेक्ट्रॉन व्होल्ट म्हणजे एनर्जी जी आहे ती आपल्याला या ठिकाणी भेटली 2.07 इलेक्ट्रॉन व्होल्ट. ओके, नेक्स्ट न्यूमरिकल बघूयात. ऑब्झर्वेशन्स फ्रॉम एन एक्सपेरिमेंट ऑन photoelectric effect for the stopping potential by varying the incident frequency were plotted. The slope of the linear curve was found to be approximately 4.1 × 10⁻−15 volt second. Given that the charge of electron is 1.6 × 10⁻−19 coulomb, find the value of Planck constant H. इथं आपल्याला Planck constant H कॅल्क्युलेट करायचा आहे. सगळ्यात अगोदर आपण गिवन डेटा लिहून घेऊया. नंबर 1 observations from an experiment on a photoelectric effect for the stopping potential by varying the incident frequency were plotted. The slope of the linear curve was found to be approximately, slope जो आहे तो आपण स्मॉल m ने डिनोट करतो, तो किती भेटला 4.1 × 10⁻−15 volt second. Number 2 given that charge of an electron म्हणजे E ची व्हॅल्यू आपल्याला इथं दिलेली आहे थोडक्यात 1.6 × 10⁻−19 coulomb. फाइंड द व्हॅल्यू ऑफ H. आपल्याला कॅल्क्युलेट काय करायचं आहे या ठिकाणी, प्लँक कॉन्स्टंट H कॅल्क्युलेट करायचा. सोल्युशन मध्ये आपण बघूयात काय इथं लिहिता येईल. फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट म्हटल्यानंतर आपल्याला आठवलं पाहिजे की हा जो न्यूमरिकल आहे हा आइन्स्टाईनच्या फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन वरती विचारलेला आहे. आइन्स्टाईनचं फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन काय आहे, कायनेटिक एनर्जी मॅक्स इज इक्वल टू E - φ0. कायनेटिक एनर्जी मॅक्स इज इक्वल टू E - φ0. कायनेटिक एनर्जी मॅक्स, पण इथं स्टॉपिंग पोटेन्शियल दिलेलं आहे, हेच आपल्याला असं लिहिता येईल E × V0 इज इक्वल टू H न्यू -φ0. E न जर सगळ्या बाजूला आपण त्या ठिकाणी डिवाइड केलं तर V0 इज इक्वल टू H/E × न्यू -φ0/E. ओके, आता हेच जर आपण या ठिकाणी हे इक्वेशन जर आपण लिनियर हा शब्द वापरलेला आहे, लिनियर कर्व
आणि लिनियर कर्व साठीचा जो स्लोप असेल तो आपण असं लिहितो, त्याचं जे इक्वेशन असेल y इज इक्वल टू mx प्लस सी, याच्यामधला जो m असेल तो काय असणार आहे या ठिकाणी स्लोप. आता हे इक्वेशन याला जर आपण कम्पेअर केलं तर आपल्याला लिहिता येईल देअरफॉर m इज इक्वल टू h बाय e. आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे h इज इक्वल टू m इंटू e. ओके, m म्हणजे आहे स्लोप, तो दिलेला आहे किती 4.1 इंटू 10 टू पॉवर मायनस 15 इंटू चार्ज ऑफ इलेक्ट्रॉन 1.6 इंटू 10 टू पॉवर मायनस 19. ओके, याचं जर या ठिकाणी आपण मल्टिप्लिकेशन जर केलं तर हे मल्टिप्लिकेशन आपल्याला किती भेटेल बघा 6.56 इंटू 10 टू पॉवर मायनस 34 जूल सेकंड. ओके, नेक्स्ट न्यूमेरिकल बघूया. The threshold wavelength of tungsten is 2.76 into 10 to power minus 5 centimeter. Explain why no photoelectrons are emitted when the wavelength is more than 2.76 into 10 to power minus 5 centimeter. B. What will be the maximum kinetic energy of electrons ejected in each of the following cases? Number 1. If ultraviolet radiations of wavelength lambda is equal to 1.80 into 10 to power minus 5 centimeter and radiation of frequency 4 into 10 to power 15 hertz is made incident on the tungsten surface. Given data आपण लिहून घेऊयात. वेवलेंथ दिलेली आहे, थ्रेशोल्ड लॅम्बडा नॉट इज इक्वल टू 2.76 into 10 to power मायनस 5 सेंटीमीटर, म्हणजेच 2.76 इंटू 10 टू पॉवर मायनस 7 मीटर. कायनेटिक एनर्जी मॅक्स आपल्याला विचारलेले आहे. कायनेटिक एनर्जी मॅक्स इज इक्वल टू, त्यामध्ये दोन कंडिशन दिलेले आहेत. ए, लॅम्बडा इज इक्वल टू 1.80 इंटू 10 टू पॉवर मायनस 5 सेंटीमीटर इज इक्वल टू 1.80 into 10 to power minus 7 मीटर. बी दिलेला आहे फ्रिक्वेन्सी न्यू इज इक्वल टू 4 into 10 to power 15 हर्ट्ज. ओके, हा आहे गिवन डेटा. विचारलेलं काय आहे सोल्युशन मध्ये आपण बघूयात. ए, लॅम्बडा इज ग्रेटर दॅन 2.76 into 10 to power minus 5 सेंटीमीटर, याच्यापेक्षा वेवलेंथ ही जास्त आहे. वर्क फंक्शन आपल्याला माहिती आहे फाय नॉट इज इक्वल टू एच न्यू इज इक्वल टू एच न्यू नॉट इज इक्वल टू एच सी अपॉन लॅम्बडा नॉट. याचाच अर्थ फाय नॉट इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू लॅम्बडा नॉट. फाय नॉट हा तेव्हाच वाढेल ज्या वेळेला लॅम्बडा नॉटची व्हॅल्यू ही कमी असेल, किंवा फाय नॉट हा तेव्हाच कमी होईल ज्या वेळेला लॅम्बडा नॉटची व्हॅल्यू ही जास्त असेल. म्हणजे इथं आपण म्हणू शकतो की फोटो इलेक्ट्रॉन्स हा बाहेर पडणार नाही, कारण लॅम्बडाची व्हॅल्यू कशी आहे जास्त आहे. त्यानंतर नंबर 2 आपण या ठिकाणी बघूयात. कायनेटिक एनर्जी मॅक्स ही आपल्याला मॅक्सिमम कायनेटिक एनर्जी कॅल्क्युलेट करायची आहे. त्यासाठी आपल्याला लॅम्बडा दिलेला आहे. आइन्स्टाईनच्या फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन नुसार कायनेटिक एनर्जी मॅक्स इज इक्वल टू ई मायनस फाय नॉट, हा बेसिक फॉर्म्युला माहित असणं गरजेचं आहे. इज इक्वल टू एच न्यू मायनस एच न्यू नॉट इज इक्वल टू एच सी अपॉन लॅम्बडा मायनस एच सी अपॉन लॅम्बडा नॉट इज इक्वल टू एच सी या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. एच सी किती दिलेला आहे बघा इथं. एच सी दोघांमधून कॉमन काढूया. एच सी इंटू ब्रॅकेट 1 अपॉन लॅम्बडा मायनस 1 अपॉन लॅम्बडा नॉट. याचं कॅल्क्युलेशन आपल्याला कसं करता येईल बघा. या ठिकाणी इज इक्वल टू एच सी जसाचा तसा ठेवला, 1 अपॉन लॅम्बडा इथं दिलेला आहे. किती आहे बघा लॅम्बडा दिलेला 1.80
into 10 to power minus 7 minus 1 upon 2.76 into 10 to power minus 7 is equal to Hc into bracket 2.76 into 10 to power minus 7 minus 1.80 into 10 to power minus 7 whole divided by 1.80 into 2.76 into 10 to power minus 14 is equal to, आता इथे परत Hc into bracket 2.76 into 10 to power minus 7 1.80 into 10 to power minus 7 ह्याच्यामधून minus 7 कॉमन काढूया 2.76 minus 1.80 into 10 to power minus 7 divided by लॉग टेबलच्या साहाय्याने जर गुणाकार केला तर हा गुणाकार या ठिकाणी येईल 4.968 into 10 to power minus 14 is equal to Hc into bracket या दोघांची जर वजाबाकी केली 0.96 म्हणजे 0.96 into 10 to power minus 7 divided by 4.968 into 10 to power minus 14 हे जर पुढे सॉल्व केलं इज इक्वल टू Hc into bracket या दोघांचा भागाकार जर आपण लॉग टेबलच्या साहाय्याने केला तो येईल 0.1923 into 10 to power हे वजा 14 वरती गेल्यानंतर अधिक 14 वजा 7 राहिले अधिक 7 ओके आता इथं H ची व्हॅल्यू 6.63 into 10 to power minus 34 into 3 into 10 to power 8 into 0.1932 into 10 to power 7 या सगळ्याचा जर या ठिकाणी गुणाकार केला तर हा जो गुणाकार आहे हा गुणाकार आपल्याला भेटून जाईल 3.843 into 10 to power minus 19 जूल याला जर इलेक्ट्रॉन व्होल्ट मध्ये कन्वर्ट करायचं असेल तर 3.843 into 10 to power minus 19 divided by 1.6 into 10 to power minus 19 याला हे कॅन्सल होईल या दोघांचा जर भागाकार केला तर तो येईल 2.4 इलेक्ट्रॉन व्होल्ट मध्ये याचाच पार्ट बी जर इथं आपल्याला सॉल्व करायचा असेल तर कायनेटिक एनर्जी मॅक्स आपल्याला कॅल्क्युलेट करायची आहे त्यासाठी फ्रिक्वेन्सी न्यू दिलेली आहे 4 into 10 to power 15 हर्ट्ज ओके आता याच्यामध्ये आपल्याला आइन्स्टाईनच्या फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन नुसार कायनेटिक एनर्जी मॅक्स इज इक्वल टू E मायनस फाय नॉट हा बेसिक फॉर्म्युला आहे E म्हणजेच असतं H न्यू आणि हे असेल H न्यू नॉट या ठिकाणी न्यू दिलेला आहे म्हणजे हा जसाच्या तसा ठेवूयात वजा Hc अपॉन लॅम्बडा नॉट इज इक्वल टू H 6.63 into 10 to power minus 34 into न्यू 4 into 10 to power 15 minus H 6.63 into 10 to power minus 34 into 3 into 10 to power 8 divided by लॅम्बडा नॉट हा ऑलरेडी आपल्याकडे आहे 2.76 into 10 to power minus 7 is equal to या दोघांचा जर या ठिकाणी आपण गुणाकार केला तर तो येईल 26.52 into 10 to power minus 19 मायनस इथं जर या दोघांचा गुणाकार केला तर तो येईल 19.89 into 10 to power minus 26
divided by 2.76 into 10 to power minus 7 is equal to 26.52 into 10 to power minus 19 minus या दोघांचा या ठिकाणी जर भागाकार आपण केला तर हा भागाकार आपल्याला भेटेल 7.2065 into 10 to power minus 19 आणि ह्या दोघांची जर आपण वजाबाकी केली 19.31 into 10 raised to minus 19 जूल. म्हणजे या ठिकाणी कायनेटिक एनर्जी मॅक्सिमम, आता याला आपल्याला इलेक्ट्रॉन व्होल्ट मध्ये कन्वर्ट करता येईल. कायनेटिक एनर्जी मॅक्स इज इक्वल टू 19.31 into 10 to power minus 19 divided by 1.6 into 10 to power minus 19. हे दोघं एकमेकाला कॅन्सल होतील. 19.31 divided by 1.6 हे आन्सर आपल्याला या ठिकाणी भेटून जाईल 12.07 इलेक्ट्रॉन व्होल्ट. ही झाली कायनेटिक एनर्जी मॅक्सिमम. ओके, नेक्स्ट न्यूमेरिकल या ठिकाणी आपण बघूयात. Photo current recorded in the microammeter in an experimental setup of photoelectric effect vanishes when the retarding potential is more than 0.8 volt. If the wavelength of incident radiation is 4950 Armstrong unit, if the source of incident radiation is changed, the stopping potential turns out to be 1.2 volt. Find the work function of the cathode material and the wavelength of the second source. Okay, given data लिहून घेऊयात. नंबर 1, स्टॉपिंग पोटेन्शियल V01 आपल्याला दिलेला आहे 0.8 व्होल्ट. नंबर 2, वेवलेंथ ऑफ इन्सिडेंट रेडिएशन म्हणजे लॅम्बडा इथं दिलेला आहे 4950 एंगस्ट्रॉम युनिट इज इक्वल टू 4950 into 10 to power minus 10 meter. If the source of incident radiation is changed, the stopping potential turn out to be 1.2. म्हणजे नेक्स्ट स्टॉपिंग पोटेन्शियल V02 आपल्याला दिलेला आहे 1.2 व्होल्ट. फाइंड द वर्क फंक्शन म्हणजे आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे वर्क फंक्शन ऑफ कॅथोड मटेरियल अँड वेवलेंथ ऑफ सेकंड सोर्स म्हणजे लॅम्बडा 2 कॅल्क्युलेट करायचा आहे. म्हणजे पहिला जो लॅम्बडा दिलेला आहे त्याला आपल्याला लॅम्बडा 1 या ठिकाणी म्हणता येईल. ओके, सोल्युशन आपण लिहूयात. सोल्युशन मध्ये आपल्याला काय लिहिता येईल बघा. आइन्स्टाईनचा फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन नुसार कायनेटिक एनर्जी मॅक्स इज इक्वल टू E मायनस फाय नॉट. ओके, आपल्याला वर्क फंक्शन कॅल्क्युलेट करायचं आहे. कायनेटिक एनर्जी मॅक्सच आपल्याला काय लिहिता येईल या ठिकाणी E इंटू V0. ही एनर्जी कशी लिहिता येईल H न्यू मायनस फाय नॉट आपल्याला फाइंड करायचं आहे. म्हणजेच फाय नॉट इज इक्वल टू H न्यू मायनस E V0 HC डिवाइडेड बाय लॅम्बडा 1 मायनस E इंटू V0 इज इक्वल H किती 6.63 into 10 to power minus 34 into 3 into 10 to power 8 whole divided by lambda 4950 into 10 to power minus 10 minus E 1.6 into 10 to power minus 19 into V0 1 किती आहे 0.8 आहे. ओके, हे जर कॅल्क्युलेशन या ठिकाणी केले इज इक्वल टू ह्या दोघांचा जर भागाकार या ठिकाणी केला, पहिला गुणाकार करून घेऊया. 19.89 6.63 multiplied by 3 into 10 to power minus 26 divided by 4950
इंटू 10⁻10 मायनस या दोघांचा गुणाकार केला तर 1.28 इंटू 10⁻19 इज इक्वल टू, या दोघांचा जर भागाकार केला तर तो येईल 0.004018 इंटू 10⁻16 मायनस 1.28 इंटू 10⁻19 इज इक्वल टू, पॉइंट शिफ्टिंग मेथड नुसार 4.018 इंटू 10⁻19 पॉइंट शिफ्टिंग मेथड कशी करायची, ब्लॉकच्या साहाय्याने भागाकार गुणाकार कसा करायचा हे वर येत असलेल्या लिंक वरती क्लिक करून आपण पाहू शकता. 1.28 इंटू 10⁻19 ओके. या दोघांची वजाबाकी तर ती येईल 2.738 इंटू 10⁻19 जूल. म्हणजे इथं आपल्याला जो वर्क फंक्शन आहे त्या वर्क फंक्शनची व्हॅल्यू फाय नॉट जो आहे तो इथं आपल्याला किती भेटलेला आहे बघा, 2.738 इंटू 10⁻19 ओके. आता बी आपल्याला काय विचारलेलं आहे बघा, वेवलेंथ कॅल्क्युलेट करायचे, λ2 आपल्याला फाइंड आउट करायचा. कायनेटिक एनर्जी मॅक्स इज इक्वल टू E मायनस फाय नॉट, E इंटू व्ही नॉट इज इक्वल टू H न्यू मायनस फाय नॉट इज इक्वल टू HC डिवायडेड बाय लॅम्बडा मायनस फाय नॉट. ही आहे सेकंड वेवलेंथ, ही सेकंड फ्रिक्वेन्सी E इंटू व्ही नॉट. आपल्याला फाइंड आउट काय करायचं आहे, λ2 करायचा आहे. देअरफॉर E इंटू व्ही नॉट प्लस फाय नॉट इज इक्वल टू HC डिवायडेड बाय λ2. देअरफॉर HC डिवायडेड बाय λ2 इज इक्वल टू E 1.6 इंटू 10⁻19 इंटू व्ही नॉट दिलेला आहे आपल्याला 1.2, या दोघांचा गुणाकार अधिक फाय नॉट आता जस्टच आपण या ठिकाणी कॅल्क्युलेट केलेला आहे आणि ते किती येत आहे 2.738 इंटू 10⁻19 इज इक्वल टू, इथं जर या दोघांचा या ठिकाणी जर गुणाकार केला तर हा येईल 1.92 इंटू 10⁻19 प्लस 2.738 इंटू 10⁻19. या दोघांची जर ॲडिशन केली तर ती येईल 4.658 इंटू 10⁻19. हा झाला HC डिवायडेड बाय λ2. आपल्याला काय पाहिजे आहे, λ2 पाहिजे. λ2 इज इक्वल टू HC डिवायडेड बाय 4.658 इंटू 10⁻19 is equal to 6.63 into 10⁻34 into C 3 into 10⁸ divided by 4.658 into 10⁻19. लॉग टेबलच्या साहाय्याने हा जर लॉग भागाकार या ठिकाणी जर केला तर तो येईल 4.27 into 10⁻7 म्हणजेच 4270 इंटू 10⁻10 मीटर. याचाच अर्थ 4270 एंगस्ट्रॉम युनिट ही झाली λ2 ची या ठिकाणी व्हॅल्यू.